आर नो ह्यो बकरो कोणाचो कोणा बोललला काय हा सावकास सावकास तर मंडळी बसाक सुरुवात केल्या ना सगळ्यांनी हे बघा सगळे बसाक सुरुवात झालेली आहे जा तिकडे झाला ना चवड्यावरचा नमस्कार मित्रांनो, मराठी नूतन वर्षाच्याच म्हणजेच गुढीपाडव्याच्या तुमका हार्दिक शुभेच्छा. माझ्या पाठीमागे भूषणने गुढी उभारून झाली आहे आणि पूजा करता तो बघा. व्यवस्थित पूजा कर. त्याचबरोबर तिकडे आमची पण गुढी उभारून झाली समोर. यासाठी पण डायवणीची गुढी उभी करून झाली आहे. अजून बहुतेक पूजा करूची असतली. काय बोल बाबा. आलेत बाबा. कुठे आलेत? घरी आहेत. हा गो बायो उठ. नुसता झोपान राहता डोळे बघ. एक निळो आ, एक पिवळो आ, एकदा लाल होता. गणपती बाप्पा मोरया. चला आम्हाला प्रसाद घेऊन जाऊ आधी जाऊन. तांदूळ काय कपडा चिकाटली काय हे पाया पडलं बघ. देते का घाली घालतोय नको काय घातलं दे कांद पुरे काजी जगारांची भाजी आ म्हणून. चला नवीन वर्षाचं जेवण जेवू सुरुवात करूया. मुंबईला काय सांगू मुंबई गेले तो तू को कोण तू वाडी खात खात सर जेवण येत सांगतात सवो जाऊ गो समाधान बघते माझं लक्ष आहे ती. सगळ्यांचा जेवण झाला आणि आता नेहमीप्रमाणे दुपारचे पत्ते खेळ बसले आणि असेच परत रात्री पण पत्ते खेळ बसतले. मी पण आता बसतो पत्ते खेळ. मागा दे खाऊ मी खाऊ मी नको म्हणता.
तर मंडळी आता संध्याकाळ झाली आहे, यासाठी नेहमीप्रमाणे सगळे पत्ते खेळतात, दुपारी पण खेळत होते, आणि त्यासाठी पाडव्यात म्हणजे मांडावरती आता रात्री नाटक कोणता करायचा त्याचं प्लॅन चाललो आता जेवायचं आणि डायरेक्ट आता मांडावर यायचा नाटकासाठी। चला तर नाटक चालू होच्या अगोदर ना या मांडावरती ना सांगा आणूचे लागतात, तर आता 30 सांगा आधी आणले जातात आणि त्याच्यानंतर नाटक चालू केला जाता सांगा झाल्यानंतर। असत रे चष्म्यामध्ये जो फ्लॅश पडतो डर टाईट मार पाना खातो पाना खातो अंधारात त्यांचंच त्याची मांडावरती आता हे आहे तो कार्यक्रम हा पावसाळा थांबूनच थांबायला सांगत होतो हो रात्री नाटक बघायला गेलेला आलास का नाही ना थोडं बघितलं थोडा वेळ हे आलेले मी साडे दहा चला हो चल व्हिडिओ करतोस का काय तू हो काकाला टाटा टाटा ये की रडत काय महाबळेश्वरला आलास ते ये बघू आता नाही तर वाईट ये आमच्याकडे ये हा इकडून बसते
नमस्कार मंडळी, शुभप्रभात. काल आमच्याकडे गुढी उभी करून झाली, त्यानंतर रात्री नाटक झाला, गुढी पुजून झाली, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडो झाल्यानंतर ना त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे ना नवस असतात मांडावरती, जे काल नाटक झाले ना थय. आणि आता मी थयच चाललो आहे मांडावरती, कारण गेल्या वर्षी ज्यांनी नवस बोललेले आहेत ना ते यावर्षी फेडले जाणार. म्हणजे ते काय बकरो असतात, असं म्हणजे जास्त करून बकरेच असतात जो पण नवस बोलतात, आणि नवस पूर्ण झाल्यानंतर बकरेच देतात. तर आता मी मांडायला जाते, आणि आज कोणाचे नवस ते झाला वाटतं सांगून. तिकडे माणसं सगळी जमली आहेत, मांडार गर्दी आहे वाटा नाव, नवस फेडून झाले आहेत. काय गे होय होय, सगळे ज्यांचे नवस बोललेले आहेत त्यांचे नवस आता फेडून घेतात नारळ घेतात. याचा जे मागचे नवस होते ते फेडून घेतला, सो मागचे नवस होते ते गेल्या वर्षी बोललेले आठ भेट. आणि बकऱ्यांचा बोलान झाला बघा, यासाठी तीन बकरी आहेत, एक दोन आणि तीन. बकरो मोठो आहे तो. हा म्हणतो मा काय हो घेतलंय नवस बोला. आता पायाखाली घालून ठेवून जसा तुझा नाव लोकी करता मन ठेवा तसा पुढे लागवा त्याचा लग्नाचं काम तू वरून ठेवता असा. या काम झाल्यावर तुझ्या बकऱ्याचं नवसाची महाराजा हे हरिरामचं भाचं सावडवतो त्याचा कसं लग्नाचं काम जायचं असं त्याचं म्हणणं इला जसा तरी होळ्यात कसं लग्नाचं काम जाऊ नाही बघता पाय काय बांधलेले ते होय होय जाणार होतो तो आता. मित्रांनो, मागाशी सांगू विसरले की हे म्हणजे जसं नवस असता तसं बकरे देतात किंवा कोंबडी देतात किंवा हात देतात तिथून नारळ पण देतात पेढे देतात, जसं बोलतील तसं नवस असतात. पण जास्त करून जर मोठं नवस असतात तर बकरच देतात. रशी सोडून देऊ, रशी सोडून दिलास घाता गावात. हा मग धरला ना कोणी, अरे हाय नशीब आमच्यात गावलं, तुमच्या वाड्यात गेलो होतो बोंब गेलो होतो. कसं घटातलं बाळू पटेल याचं कसं पेन्शनचं काम जाऊ होईत नाही म्हणून नवस बरोबर बकऱ्याचं आणि इतरही त्यांची कामं काय आलेली होती होईत नाही त्यापासून त्यांची ती कामाची बकऱ्याची पूर्तता झाली. मग तू बोलू बकरं तुका हे केले बांधले जपलं एकाच ताजा फेडअप करता असा त्यांची आठ एक गावं दाखवायला लागणार बरोबर याच्यावर तू मान्य करून घे सांभाळ करून पुढची जशी कामं असेल घेऊन बकरू कोणाचो कोणा बोललेला काय हा गेलो असा मग तू बकऱ्याचं नवस चोपलो हे केलं तो फेडप करून घे म्हणजे त्यांचे आठ एक गाव कुठची नवस फेडून तर झाले सकाळी, आणि आता दुपारचे तीन वाजलेत सगळी मंडळी गेली. आता आमचे सगळे पाण्याची बॉटल आणि कोयतो आणि सुरी घेऊन सगळे मांडावर येले आहेत बकरे कापू. सगळे बसले माझं मला कसा काय व्हिडिओ काढत सगळीकडे मला माकाच विचारत हा तुका कामधंदो काय नाही काय नाही तो व्हिडिओ दिसत असतो. धार लावून ठेव, धार लावून ठेव.
हा भूत असा ए सुशांत हात लावू नको आमचे बकरे आहेत ते काय करूचा मारे हात लावता पांडवदा आणि पप्पू मटण साक टूक सॉकटान धुतत लय लहान घेतलं लय लहान ओके किती आहेत कोंबडी बाप ही दोन ही दोन चार पाच सहा सात आठ हे अगदीच लयच मोठा आणलं रे कधी येतो ना नेहमीप्रमाणेच वाटपावली हजर झाले नेहमीप्रमाणे म्हणते वाटपावली यार हजर झाले आपलं पचकर यंदा मिक्सर एकच जा आठ कोंबडी आहेत ना हो दाजे नेहमीप्रमाणे सगळे आता वाटप काढू गेले आहेत आणि हे बाई नातेतले बाई हे कांदो कापतात नातेतले खायचे ते ओसर गावातले गो नको तुका बाजू कशाक ठेवलं काय गो किती किलो कांदे आहेत आता 50 किलो कांदे आणि 100 एक नारळ 80 नारळ काय घे दुकट केलंस काकीकडे तुका एका बरा तुका कायम नाही बाहेर पण लाईट नाही गरम होत असत ना गे होय तिकडे मांडावर सॉरी पावण्या दे चवाट्या मंदिरात तिकडे मस्त पैकी होत तरी दोन तीन तास जात दोन तास जातील वाटप काढू बाजू केवढा सहा वाजता ह्या काढलास काय तिकडे चवाट्या ती मशीन आणलास काय नाही ना मिक्सर आणलास मगापासून लाईट नव्हती त्याच्यामुळे काय दिसत नव्हता शांतीच्या कोबरा किसता मगाशी कॅमेऱ्यात दिसत नव्हतं बघून कोण कोण काही दिसत नव्हता त्याच्यामुळे आता परत करतोय मी आणि कुलकर्णी काकी खोबरा किसता पण ती बिर्याणी एक नंबर बनवता बिर्याणी खायची पिक्चर असते काय घेतलं तर हळू मंडळी कमी झालीत वाटतं आणि यासाठी एक बाई हा मॅडम म्हणतात ना बाई नाही ना बोलत मॅडम बोलतात मग इंग्लिश आहे तर हो हा विद्यार्थ्यांना सांग विद्यार्थ्यांना सांग मोबाईल घेऊन सबस्क्राईब करू काय शिकवत असतो काकी भरून असतो ना वाटप काय म्हणते तुम्ही काय शिकवत असतो
यासाठी पण वाटप लावायचं काम चालू आहे. वडा मित्र मावशीची बकरी कापण्याची रक्ती ही अय शांता वाटत तर मगाशीची बकरी कापण्याची रक्ती ही प्रसाद म्हणून दिली जातात. प्रत्येक वाटली आहे हात पुढे कर नाही हात पुढे कर हा दे खा आता कसं आहे भूषण तुका भेजा हो का माझं पसंत मिस्त्री तर बघितला तर तुम्ही बकऱ्याचे मुडका पण साफ केला त्यांना मगाशी दाखवू का नाही कॅमेऱ्यात मी तू पहिल्यांदाच केला असेल ना डोक्याचा तेच पहिलं का करायचा तुम्ही झोपला रमा मोजून कापा साईज मध्ये काप अजिबात एक मोठी होता नाही एक बारीक होता नाही पाहुणा पाय पाहुणा अजिबात ना एवढं मटण पडला तरी बकऱ्याचा आणि जवळजवळ 8 काय 9 कोंबडी होती आणि 4 बकरे तर किती किलो पडला असा तो या मटण किती पडला असा अवकर संतोष किती किलो होईल अंदाज सांगा 40 किलो तर अंदाज म्हणतात की 35 ते 40 किलो मटण हा मटणावरती मीठ आधीच मारला जाता तरी किती पिशवी मीठ लागतं 2 पिशव्या लागतात ना 2 किलो मीठ आणि हळद व्यवस्थित मटणात मिक्स करून घेतात तरी 1 2 3 4 5 टोपत नाही 2 का 3 परत येत आणि 2 टोपत गुरुबाई ना होळी जास्त कळ झाला ना चवट्यावरचा कमी झाला तिकट झाले असत अनिल काकांनी हे मसाले गरम मसाल्याची पाकिटं फोडून घेतल्या तरी किती आणि हे आपले गुरव काका तरी किती 2 किलो आहेत ना गरम मसाला 2 किलो आहेत तरी तो 4 किलो आणि तो 4 किलो ना तिकडे पण मसाले ठेवलेले आहेत गोळा करा किती टाकायचं मित्र आज मस्त भी भेटली आणि काकान त्याच्यात आता कधी कसं टाकलं आणि आवाज वाजली ती छान होता भारी त्याच्यानंतर एक कांद कांदे जरा भाजू देऊ जवळजवळ 15 मिनटं लागतील कांदो भाजू बरोबर लागला तरी 15 मिनटं लागतील ना 10 मिनिट तरी किती किलो आहे 3 किलो आहे ना 3 किलो तर त्याच्यात आपलं भाजको मसालो मिक्स
मिरची पावडर 3 किलो आहे आणि सगळे टाका सगळे टाका दोन्ही एकदम टाका त्यानंतर सगळं गरम मसालो जवळजवळ गरम मसालो माझ्या मध्ये 2 किलो आपला बकऱ्याचा मटण आता जर जसं काळा कोण दिलो तर जसं काय दिसत नाही लागलं हे बघून होता होता आणि वाज बरं येऊ लागलो आता काकानो तू मान तू मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल जो चमचो ना तो खूप ढवळतो लागता ताकद लागते त्याका कारण मुडी चिकटाक द्यायचा नाही म्हणजे टाकाक द्यायचा नसता वल्लो वरी नाखो वल्लो वलो गुरुजा लागता आणि आमचे संतू अमा तो दे तो दे तू नाही घेत नाही घरात कड येऊन दे हो काय म्हणतास मुंबई ना तुम्ही उद्या मडगाव दादर 6 ची सकाळी सकाळी जातलास माका बर्थडे की नाही जमणार चल बघू आता माझ्याकडे पाहिजे उद्या चल सकाळी नाही नाही 3:30 वाजता ठाण्यात पोहोचता हो बघू बघू आणि किती गेलो माहित अक्षय बोललो मग नाही उद्या जरा काम आहो जरा आता मस्त येईल ना तो थोडा नंतर पाहिजे असते झटपट असाच उकडला चांगला आपण काय करता असं करता आणि मग झाकण मारता हो झाकण मारता आता उकडा तर मित्रांनो आता जवळपास आपला मटण झाला आता शिजत ठेवणारच आणि तसं मी आता घराकडनं जरा फ्रेश होऊन येते ना का नो ये लवकर हां घराकडे येईल आणि इकडे आमच्या वाडीतले सगळे बाहेर पडले आहेत पोसाक बारके आमच्या नैतिकने 2 डबे घेतले ना एक माझ्यासाठी आणि एक स्वतःसाठी शांता काय घेतलं डबो किती आहेत 1, 2, 3, 4 डबे कोणाचे गो हे एवढ्यात जात झालं ना फोन कर ना मका झाला तर झाला तर माझ्याकडे नंबर नको माझे सगळे नंबर घ्या काय आले हा हा किती आहेत डबे एकच डबा एकच हा नाही म्हटलं अजून कोणाचा घेतला असेल ढाकणा गावता बरोबर चला चला सगळे वाटेक लागले आहेत काय हो हा येता तुम्ही येता आधी तुम्ही फोन करा झाला तर नंबर लावा हा फोन करा हळूहळू जमतात आणि आता पोस्टवर्क सुरुवात करते थोड्या वेळाने त्याकडे सगळे काळोखात नंतर दिसतीलच एकत्र येतील तेव्हा हाय कशा आहेत बरे आहेत ना दादाला लाईक सबस्क्राईब नक्की करा थँक्यू हा आणि इकडे भाकरे वगैरे आणि ह्यो खाव अरे बाळा ठेव बघा म्हणजे 20 भाकरे ठेवले बाजू तुझ्याकडे बाजू ठेव ह्यो मुडूक देऊ नको तर एका भाकरीचे जवळजवळ 40 एक तुकडे करतात होय ना 40 एक मग एका भाकरीचे मग किती होतात तर एका भाकरीचे जवळजवळ 15-16 तुकडे करत 15 नाही होत मग किती होतात 10-11 तुकडे होत असते हा किती 12 एका बकरीचे 12 तुकडे होत असते यासाठी मगाचा आपला चिकन सॉरी मटण वाटतो आल्यांचं
चमचा होता वाटा होती 15-16 हो मंडळी हळू सगळी गावातली मंडळी जवळ येतात पासाक पासासाठी ते बघा माझी कोण दिसत नव्हती आणि आता सगळी दिसू लागली आहेत सगळी आता हा इलास राजारामन बसाक सुरुवात केल्यानी त्याच्यासोबत प्रकाश काका ब्रस असे रांगेत बसतात सगळ्यात सावकाश सावकाश तर मंडळी बसाक सुरुवात केल्यानी सगळ्यांनी सगळे बसाक सुरुवात झालेली आहे लगेच फक्त एवढंच म्हटल्याने की मंडळी बसून घ्या लगेच सगळे तुका जागा अडवलेली आहे इकडे खळ्यात पण बसली आहेत मंडळी आणि अजून येत असतील आणि काका भाकरी वाढूक तयार आहेत आता रेडी मस्त किती आहेत कसे वाटायचे ते आणि एकदम शेवटना म्हणजे शेवटना वाढूक सुरुवात करणार म्हणजे तिकडची बाहेरच लोक गेले तिकडूनच माझी जागा मी आधीच आढून ठेवलंय नैतिकला सांगून डबो ठेवू नये एक जण भाकरी वाढतो त्यासाठी चिकन आणि जसं प्रसाद भेटता तशी लोक उठून घरात जातात लगेच दिसाचे ना वरती मारा वरती मारा मग सगळीकडे पसारतो लोक त्याच्यातच घाला नटीचं काम करताय हो त्यांना माहिती आहे का खूप दिलानी नको असं बदल एकच दिल्यानी चला बघ खाऊन बघ कशी लागता मस्त चला दत्तूक पण भेटला नंबर लागलो दत्त्याचो घेऊ काय म्हणजे आमचा पॉज भेटला आणि नैतिकांनी आता आम्ही सगळे घरात जातो म्हणजे घर काय जास्त लांब नाही जवळचा तर
असं होतं संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आणि माझ्यासोबत तुषार वास घेऊन येलो आणि आज मुंबईत जायत होतो. जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला उद्या मटणाचं चिकन, माझ्या मटणाचं चिकन असतं मला, माझ्या तर मटणाचं चिकन, मटणाचं चिकन अजून विचार कर काय बोलतो असता. म्हणजे आज मुंबई जाणार होतो, त्याचा काय झाला माका नाही माहिती. उद्या गोवा, गोव्या जात. ठीक आहे, चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. त्या